श्री गणेशाय नमः. परमहंस परिव्राजकाचार्य भगवान श्री श्रीधर स्वामी महाराज विरचित सुंदरकांडा अंतर्गत श्री मारुती महात्म्य. विरते सुख जयाचे प्रार्थिते योगी सारे, सकळ निगम गाती नेती ज्या शब्दद्वारे. निरवधि सुख राशी सर्व कल्याण मूर्ती, शिवची अवतरे हा मारुती ही सुकीर्ती. वसन जयी माया नुद्भवी ज्या स्वरूपी, अमित सुकरुणेने जो निज ज्ञान होपी. सकळ विषय बाधा नासी संसार सिंधू, निमी निशिदिनी ऐसा मारुती दीनबंधू. भवभय विगडी जो माईका भेडसावी, निज जन दूरदृष्टा भेदी दैन्या दुरावी. सकळ भ्रम निवारी कर्म पाशांसी वारी, अनुपम बळी गाढा मारुती ब्रह्मचारी. अनुदिनी मदनारी चिंती चित्तात भारी, मज नच कधी माया संगमी ब्रह्मचारी. म्हणती मज पती हा पार्वतीचा म्हणोनी, मम निज कधी लोकी प्रत्ययामीची आणि. निज अनुपम जे का ब्रह्मचर्यासी दावी, उदरीच जननीच्या रुद्र कौपीन लावी. अमित बळ कळेना बुद्धी तिया कळेना, निपुण सकळ शास्त्री धैर्य मिळू ढळेना. कपिकुळी शिवशोधी अंजनी शुद्ध माता, तपसु विमल जीचे तोषवी फार चित्ता. प्रगट रुचिर मोती शुद्ध शुक्तीत जैसा, अतिशय सुख साठा अंजनी गर्भितैसा. कपिकुळ टिळकासी साम्य नोहेची सृष्टी, जनन समयी लक्षी सूर्यबिंबासी दृष्टी. अगणित महिमेचा जो महादेव तो मी, कवळित रवी बिंबा दाविण्या हेची भूमी. शचीपती शशी राहू केतु दिक्पाळ सारे, सकळ अमर ज्याच्या त्रस्तते पुच्छ मारे. उपजत अतिशौर्ये जाहला वज्रदेही, भडक विकळी काळा मुष्टी त्या साम्य नाही. उपजत जगी जो का ज्ञानी भूमा विभूती, कवळी उपजताची ज्ञान भानू स्वज्ञप्ती. शचीपती शशी राहू केतु दिक्पाळ जे का, सकळ अमर विघ्ना येती त्या दे तडाखा. कपिकुळ भवनाशी घेऊनी राम सेवा, कपिवपु शिवतेणे आदरी शिष्य भावा. विषय जनित सौख्ये तृप्ती नोहे कदाही, स्वतनु सुचविणा हे राम सेवे सिवाही. दिसती जगती ऐसे दास स्वामी स्वरूपे, असती परिजगी हे सारखेची प्रतापे. नसत अणुअसाहा ईश विष्णूसी भेद, हनुम रघुपती तो एक पिंडे अभेद. समपद गुरु शिष्या ब्रह्म निर्द्वंद्व जे का, तरीही गुरु सुशिष्या सेव्य ऐसेची लेखा. गुरु भजन भवाच्या पार न्यायासी तारू, प्रगट विशिव ऐसे शिष्य भावेची थोरू. क्षण न लगत जासी विश्व हे संहराया, अमिता तुळ शक्ती शिष्य तो रामराया. करुणी दुरित नाशा राम सुग्रीव सख्य, कपिकुळी शिव साधी जीव ब्रह्मैक्य मुख्य. सकळ ही भुवनांचा सद्गुरु हाची आद्य, शिव सकळ विरक्ता योगी ज्ञान्यासी वंद्य. निज गुरुपद दावी शिष्य भावेची राही, सकळ त्यजुनी रामा सार सर्वस्व वाही. अतुल सकळ ज्याचे ज्ञान वैराग्य भक्ती, अनुपम यश गाजे
कीर्ती सामर्थ्य शक्ती. क्षण न लगत पुच्छे घाले विश्वासी वेढा. उपटुनी मनी जये झेली ब्रह्मांड गाडा. सकळ चरित ज्याचे लोक कल्याणकारी. अणुहीन जगी ज्याचा स्वार्थ ठाके विकारी. अनुपमची जयाचा त्याग श्रीराम सेवी. सकळ सुजन सौख्या सर्व आयुष्य लावी. बहुप्रिय रघुनाथा अंजनी गर्भरत्न. सुफलित जगी जाने जानकी शोधयत्न. बहुपरिबळी गाडा नाढळे या समान. कुशलमती प्रसंगी सर्व जाणे विधान. दशकर्ण सुखासी लुब्ध देहाभिमान. निजमतीच्या सुखाची नेत चोरून जाण. तदुपरी ती तो शोधी जैसा विवेक. दशमुख ऋत सीता शोधितै रुद्र एक. सबळ कपी मिळाले दीर्घ उड्डाण केले. रघुपती जय शब्दे मार्ग भेदून गेले. यम नियम विरक्ती मोक्ष इच्छे विवेक. कपिदली शिवशोभे जीविता रामयंक. अतिगहन प्रदेशी पातले वीर जेथे. मृग खग तृणपाणी वृक्ष काही न तेथे. सकळ बहुगळाले क्षुतृषा व्याप्त झाले. विकट असुर येता त्यात त्या संहारिले. रघुपती जय घोषे विघ्न सारोनी मागे. विवर बगुनी सारे जात जय रुद्र मार्गे. क्षुदित बहुगळाले अंधधारी निजेले. सकळ कपी स्वपुच्छे बांधुनी वाचविले. सकळ हि जगी जीवा रक्षकू चाळ कुजो. जळनिधी करुणेचा त्या पदी चित्त माजो. सकळ शुभ गुणे हा पूर्ण विश्वासी थारू. जड करीवरी यासी जो महाप्राण तारू. कपितनुवरी थोरू राम सेवेसी ईश. प्रगटवी निज कीर्ती हीन देही विशेष. अघटित घडवी जो हीन उपाधिकात. सकळ हि भुवनी तो पूज्य सामर्थ्यवंत. तृतीय नयन ज्वाळे चाळे ब्रह्मांड गूढ. दशमुख वधण्यासी लागतो कोण वेळ. सकळ भुवन वेत्या त्यान शोधासी यज्ञ. परिमती अनुलक्षी वाल्मिकीचा प्रयत्न. निज निरवधि तेजे थोर तो कार्य साधी. कधीही नमनी आणि थोरसानी उपाधी. सकळ जगती कीर्ती हा महादेव ऐसी. अघटित करण्यासी काय आश्चर्य त्यासी. सकळ विदित झाले कार्य संपाती बोले. परिकपिदळी मोठे कार्य सर्वांसी झाले. जलनिधी बहुमोठा पार जाण्यासी कष्ट. करील कपी कोळी हे कोण श्रीराम इष्ट. कपी सकळ मिळवूनी चिंतिती थोर चित्ती. तै विवरुनी सांगे जांबुवान रुद्र शक्ती. कितीही जरी विचारे वर्णिले मारुतीसी. पडत अति अपुरे मारुती योग्य तेसी. अति परिचय होता योग्यता जाणवेना. जवळीच बळ सिंधू रुद्र तू आठवेना. बहुपरी कळविता जांबुवान रुद्र शक्ती. सकळ कपिवरांसी हर्षमाने सुयुक्ती. सकळ मिळून भावे प्रार्थिती मारुतीसी. अगणित बळराशी शक्त तू शोधण्यासी. क्षण न लगत जाई जानकी शोध घेई. सकळ कपिकुळासी भूषण प्राय होई.
स्फुरण चढत अंगी ऐकुनी दीनवाणी कपिकुळ अभिमानी कार्यचित्तात आणि चुणुक निज बळाची प्रत्ययायासी यावी म्हणून जगजेटी अल्पावेश दावी सकळ कपिदळासी शीघ्र आश्वासुनिया कपिवर प्रभू सांगे घेत उड्डाण जाया सहज उडून जाता जो सुटे अंगवात त्रिभुवन उडवी की वाटते होई घात गिरीवरुनी उडाला तो गिरी गुप्त झाला दडपुनी बहुभारे भूमिके माझी गेला अणुचुणुक बळाची दावी आकांत थोर सकळ शब्द जरी तै वर्णवे की विचार जय कळकळ शब्दे वृक्षते नम्र होत नमन हनुम पायी दीर्घदंडे करीत सकळ दिविज मोक्ष येत केव्हा म्हणोनी बहुत चितप केले उंच माना करोनी सकळ रिपु विनाशा रुद्र जाई बघोनी मजनच भयाता राक्षसांचे म्हणोनी बहुतची चिडकारी थोर आवेश येत सहजची मग भूमी थोर तो कंप होत जलनिधी बहुहर्षे राक्षसा अंत आला म्हणून हसत सांगे मारुती घे यशाला बहुत लगबगीने जात आकाश मार्गी सकळही दिवी जाते पोचवी वृत्त वेगी जलनिधी मनी भारी गौरवावा कपीश नच दवडुनी संधी साधी जो तो विशेष वरी वरी नच संधी येत जई येत येती बहुत चतुर तेजे साधिती धन्य होती सगर कुळपतीचा दास हा राम कार्या शिवची हनुम जाई शोधण्या राम भार्या करी नजरी यासी ये दवासाय काही उपकृती उतराई होय थोडी तरीही श्रमित गगन पंथे मारुती शीघ्र जाता अणु जरी करी सोये होय तै हर्ष चित्ता क्षणी जरी वरी राहे होय विश्रांती यासी म्हणून निज जली जो प्रार्थिमेना कत्यासी सुफळ तरुवरे जो वाढला पुण्य राशी कनकमय सुशृंगे मंदवाते जळेसी गगन क्रमित जाता आडवे विघ्न येत म्हणून वरी वरी तो रुद्र उड्डाण घेत कितीही जरी वरी मी वाढता उंच भारी तदुपरी बहु जाई मारुती स्पर्शवारी म्हणून बहुत खंती वाटली त्या गिरीसी धरुनी मनुज वेशा प्रार्थिवातात्मजासी तव पद कमळाच्या स्पर्शने धन्य होई बहुतची करुणेने हेम मातिथ्य घेई रघुकुलपती कार्या जासी तू रामदूत तव श्रम हरणाने राम तो तुष्ट होत नदीपती सगराने जाहला थोर जेवी तव जनक कृपेने वाचलो मीही तेवी प्रतिकृती उपकारा धर्म तो जाणून या जलनिधी गिरी मी हा प्रार्थी विश्रांती घ्याया परसुनी गिरिवाणी रुद्र बोले तयासी श्रमन मज जरी तै केवी विश्रांती देसी म्हणून हळूच बोटे स्पर्शिता त्या गिरीसी बहुतची दडपे तै जाई पूर्वस्थळासी हळूच जरी कपीचे बोट लागे त्वरेसी गिरीवर परी जातो शीघ्र पाताळ देशी जरी वर कपी बैसे पूर्ण विश्रांती घ्याया कळत न मग होते काय ते सांगण्याया
सहज गगन पंथे जात जाता उडोनी, अति लघुधरी वेगात असे ये घडोनी. अघटित घटनेचे पूर्ण सामर्थ्य जासी, सकळ भुवन हंता रुद्र हे काय त्यासी. दडपुनी जळी जो का मार्गी मैनाक त्यासी, गगन क्रमित जाता पाही विक्राळ ऐसी. बघुनी पथी विचारी मारण्या योग्य नोहे, पवन जननी ऐसी मत परीक्षार्थ राहे. दुजिनच सुरसाही विक्षी विक्राळ ऐसी, तिजहुनी बहु मोठा वाढला वीर्य राशी. पसरुनी मुख वाडे त्याहुनी ती अमूप, मुखी रिघुनी निघे जय कर्णी घे सूक्ष्म रूप. जय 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 घोषे मारुती ते स्तवित, वदती दिविज सारे मारुती युक्तिवंत. नच कुणी दुसराहा रुद्र आले कळोन, अतुळित बळधामा तेवी हा बुद्धिमान. वधुनी न सुरसाती दावी सामर्थ्य युक्ती, अघटित म्हणताती देवते बुद्धिशक्ती. समजुनी पितयाची सत्य सापत्न माता, वदित नच विवेकी तोषवी पितृचित्ता. रघुकुलपती कार्या जाई कैलास राणा, बघुनी सकळ सेवा अर्पिती सत्य जाणा. श्रमहर किरणा ते पाडितई सूर्य तोही, झुळू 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 वारा शिकरे मंदवाही. दिसत सकळ लोका बाळ सूर्या परीच, बघुनी मनी तयांच्या थोर आश्चर्य साच. तरुण रवी असाहा बाळ हा अन्य कोण, अघटित दिन प्रातर मध्य दोन्ही भान. गगनी स्थिर असा जो दीप्त भानू दुजातो, चपळ गगन भेदी दक्षिण प्रांती जातो. बहुतची मनी शंका ज्योतिषज्ञांसी वाटे, उघडूनी बहु नेटे मोजती फार बोटे. अगणित गणवेना शक्ती काळा थरारी, दिती कुळ निवटाया जात रुद्रावतारी. जय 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 घोषे जय बुभुकार केला, मनहि उरुनी मागे रुद्र तो शीघ्र गेला. वसत जळी महाती सिंहिकारा हुमाता, बहुत गिळित मार्गे नित्याकाशी जाता. जरी गगनी असे तो सावली ती गिळीत, विगत बळ पडे तै ती मुखी तत्क्षणात. समजुनी सकळांच्या मृत्युरूपासी भीम, उतरुनी वधण्यासी वाढला वीर्य घाम. पसरी मुखाती ती सिंहिका पाहुनिया, रिघुनी जठरी येई आंतड्या घेऊनिया. सकळ सुरवरांचे जाहले थोर कृत्य, कपिवर उपकारे दाटले देव सत्य. सकळही मग तेव्हा वर्षती पुष्पवृष्टी, निवटिले अति घोराजी मुळे लोक कष्टी. क्षण न लगत घेई शीघ्र उड्डाण जाया, सकळ दिविज सौख्या विश्वधर्मे भराया. अदट सबळ योद्धा रामबाणा परीस, अविकळ अतिवेगे जातसे तो कपीश. सुजन जगती होती कष्टी ज्या ज्यामुळे त्या, क्षण न लगत सर्वा मारुनी राखी सत्या. अविरतीची जयाच्या तोडरी ब्रीद गाजे, सुजन भजन धर्मा रक्षिण्या जो विराजे. वधुनी निमिष मात्रे सिंहिकेसी उडे तो, अवसट पडलंके माझी आला कपितो. अदळत पदभूमी शब्द तै थोर झाला, हदरुणी धरणीती वाटले अंत आला. मिळूनी सकळ येती पाहती मारुतीसी, धरित लघु स्वरूपा नेती बांधूनी त्यासी. दिसदाणु परिया पाऊली शब्द ऐसा, वदती सकळ आम्हा हान वाटे अमासा.
वदत कपी पहामी रक्तनामा समाते, चिरशील जरी माते कायला भेल तूते. गिळशील जरी काही स्वाद चाखेल जिव्हा, गिळील जरी न मानी मारण्या कष्ट तेव्हा. परिसुनी पसरी ते आपुले काळ दाडा, प्रविशत वदनी त्या रुद्र तो वीर गाढा. सरळ रिगुनी पोटी काळीजा हात घाली, धरणी गडबडाती लोळुनी कष्टी झाली. गिळुनी बहुत कष्टा पावले या कपीसी, झडकरी मज द्यागे काही ओकावयासी. वमन करीत क्रौंचा पुच्छ दावे मुखात, लव करी मनी योजी युक्ती तो बुद्धिवंत. बहुत लगबगीने ओढिते पुच्छ नेटे, भर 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 येई थोर आश्चर्य वाटे. अतिशय जाई नेटे ओढिता रामदूत, धरुनी करीती येच्या काळीजा बाह्य येत. सकळही पडलंका पाडुनी ओस रुद्रू, उरवुनी अतिवृद्धाती पुसे तो कपिंद्रू. वद झडकरी लंका कोण देशी असे ते, वदत कळस पाहे रत्न किळेची तूते. गगनी विजय चिन्हे जो असे ताठ साच, दशमुख मुख रासी गर्व जाने सदाच. सकळ विजय हेतू की तुझो पाडित्यासी, अखिल भुवनी मोठे दुःख तै राक्षसांसी. दिननिशी अति मोठी लंकिनी रक्षी लंका, तिज जरी कुणी जिंकी जिंकी लंका न शंका. कपिवर गुजलक्षी जिंकी त्या लंकिनीसी, कठीण नमज लंका दावी जिंकावयासी. फिरुनी सकळ लंका सूक्ष्म रूपेची सर्व, रगडी नमनी आणि राक्षसा फार गर्व. क्षण न लगत जाई जानकी जे थराहे, सकळ बसुनी वृक्षी गुप्त रूपेची पाहे. अतिशय हटवादी दुष्ट दुर्बुद्धी दैत्य, बहुपरिछळी शब्दे पाहि तन्मूर्ख कृत्य. अढळ जननी सीता दैत्य शब्दे ढळेना, कुपित मनी परी तो मारुती त्यावदीना. सहज करतळे जो हाणिता मेरू पाडी, दशवदन वधाया काय तो काळ मोडी. रघुपतीच वधिया वाल्मिकीचे भविष्य, समजुनी मनी राहे शांत तो राम शिष्य. अगणित बळ ज्याचे काळ धाके थरारी, पवन तनुज तो हा पूर्ण रुद्रावतारी. घडी न लगत जो का नासी ब्रह्मांड गोळ, सकळ सहज दैत्या मारण्या कोण वेळ. विवरुनी मनी सारे शांत वायासी सीता, मधुरतम सुकंठे गाथ श्रीराम गाथा. करुणी सकळ मुग्धा राक्षसी दुर्विचारा, सुमती जनक जेसी देत संदेश सारा. उतरुनी धरणी तो मारुतीर स्वरूपे, नमित जनक बाळा सौम्य मुद्रे अमूपे. मनी दृढ परिशंका जानकी दाखवीत, निववुनी मग तक्रा भाजल्या जीभ पीत. वरी वरी भय दावी प्रश्न घाली अनेक, दृढ परिदृढ वाया आणखी मानसिक. हृदय सकळिकांचे एक जे बिंबले ते, कुटिल सरळ दावी भावना जागवीते. निज सुतची मनी ये पाहता मारुतीसी, आणून मनी शंका येत त्या जानकीसी. जरी हृदयी असे तो पेटला शुद्ध भाव, परहृदय पुढे त्या तक्षणी होत माव. सकळ ही वनिता ज्या होती माते समान, बघतची मनी येत्या पुत्र वात्सल्य जाण. अणुनच मनी शंका येत कोण्या स्त्रियेसी,
असतमनी जसे ते भासते अन्य देशी. शिव अति विनयाने जानकी तोषवाया, रघुपती कर मुद्रा ठेवुनी वंदिपाया. दशरथ सुतनामे खूणती दावी येली, कथी कपि गुजरामे वल्कलेने सविली. परिसुनी शिववाणी तोषली विश्वमाता, तदुपरी विनवीती आण सौमित्र भ्राता. करी मम सुटका तू मारुती दीनमीही, छळी बहुपरी ऐसा दुष्ट हा दैत्य पाही. मनी बहुजननी चार स्वरूपा बघोनी, अति लघु कपि ऐसा ये असे आकळूनी. निज बल समजाया वाढला उंच कोटी, कथी क्षण बसस्कंधी होय श्रीराम भेटी. क्षण लगत माते संहरी रावणाते, सकळ वदिन दुष्टा शीघ्र एकाची घाते. रघुपती मती माते देन आज्ञा तशी ती, कथी शिव अनुलक्षी राम वाल्मीक रीती. सबळ कपि बघोनी तुष्टली जानकी ती, वदत त्वरित नाथा आणते सोडवीती. समयन बहुमोडी ऐकता मातृवाणी, विवरी मनी कपि तो युक्ती जो शक्ती खाणी. वधुनी बहुत दैत्याना सुनिया अशोका, तदुपरी मग जावे जाळुनी सर्व लंका. जरी निमुटपणे मी जाई दैत्यान ताप, अघटित समजावा राम भक्त प्रताप. शिवमनी शिकवावे काहीसे रावणाला, क्षुदित मज न बोले जाववे दे भुकेला. पतित फळची वत्सा खाई आज्ञापी सीता, जननी बहुकृपाळू तैवदे रामकांता. मतिवर मग पुच्छा शीघ्र आज्ञापी बारे, उपटनी मग झोडी वृक्ष जे नम्र भारे. अमुपची फळ राशी तै पडे भूवरिया, जननी वचन सारे पाळिले होय खाया. विवरी मनी वनासी नावकाया अशोक, वन जरी नच नासी राक्षसा के विशोक. समजुनी बळ सारे राक्षसा याची योगे, असुर कुळ अशोका हेतु त्या नाशी वेगे. बहुत सुकृत पुण्ये पूर्वजन्मांतरीची, फळित तरु स्वरूपे शक्ती ती राक्षसांची. कितीही जरी करीती दुष्कृता त्यान शोक, शिवमनी समजे तो हेतु या हाची एक. परधन परनारी हारकू दुष्ट देही, परिसुख बहुभोगी भासतो काळ काही. सुकृत बहुत याचे क्षीण पावे तसे ते, दिसुनी बहुत मोठा दीप पावे लयाते. सकळ सुकृत साठा दुष्कृते नाश पावे, सकळ सुकृत होता नष्ट काळांसी फावे. सकळ भुवन नाशा नेमिला रुद्र जोका, दितिसुत कुळ नाशा तोची हा सिद्ध देखा. रघुकुलपती माझा सद्गुरु मोक्षदानी, सकळ भुवन माता जानकी राम राणी. मम गुरु गुरुपत्नी ज्यामुळे कष्टी झाली, कुणीही मग असो तो त्यासी ना कोणी वाली. सकळ असुर माते शंकरा सेविताती, कधी नच भय चिंता कोणी त्या जिंकिताती. निज भजन सुपुण्ये मत्त हे दुष्ट दैत्य, समजुनी शिवरागे साधितन्नाश कृत्य. परवधू अपहारे सर्व सत्कृत्य लोपे, परवधू अपहारे देवतो सत्य कोपे. परवधू अपहारे नष्ट साम्राज्य होये, परवधू अपहारे शक्ती ती सर्व जाये. रघुकुलपती पत्नी जानकी दुष्ट आणी, सकळ दुरित कृत्या शीघही रुद्रमानी. म्हणून अति कोपे सर्व सत्कर्म वृक्ष, निवटुनी सुफळाते
भक्षी घे राम पक्ष. भुवन दहन काळी चेतवी अग्नी जो तो, सहजची बहु थोडा रुद्रतई चेतवी तो. गुजकथी अनळासी अल्प आहार घेई, पुरी दहन सुकाळी काहीसे भक्ष होई. अगणित फळराशी केवडी मोजवेना, कळत न कधी घेई खात ते आकळेना. गप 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 खाई वेग अद्भुत साचा, करी अवचट लीला देव भुक्कार वाचा. मिचकवी बहु डोळे खाजवी कूस बोटे, विचकवी बहुदाता वाकुल्या दावी नेटे. मधुनी मधुनी हर्षे केवडी सानसीच, बहुतची कपी चेष्टा चालवी हर्षसाच. बघुनी बहुत कोपे दैत्य ते धावताती, विविध विकट योद्धे शस्त्र अस्त्राधरीती. गिरीवरी जलधारा ते शस्त्रास्त्र पात, कपिवरी परित्यासी होय काही न घात. अतिशय मृदु पुष्पे फेकुनी मार द्यावा, घडत कपिसी तैसे त्यान त्याचा सुगावा. न गणुनी शरमुष्टी खड्ग घातासी काही, मिचकवी नयना ते खात कोणा न पाही. सकळ ही फळराशी खाऊनी फस्त केली, अनल जठर कोशी जोतया तृप्ती झाली. प्रथम करी कपिंद्रू शांती झाल्या भुकेची, तदुपरी मग चिंती शांती रक्षो गणांची. सकळ ही मग तेव्हा येऊनी भूत पंक्ती, अतिशय विनयाने सांगती सर्व शक्ती. बहुत दिवस झाले खाद्यामान भेटे, तव बहुतची आशा आज आम्हासी वाटे. झड करी वधी दैत्या दे बहु भोजनाते, बहुतची सुख काया होय या राक्षसांते. सुरसती मनीचे साधण्या वाट झाली, रघुपती करुणेने आज ती वेळ आली. सकळ बळ समुद्रा मारुती दीनबंधू, झड करी वधी दुष्टा त्वत्पदाब्जासी वंदू. पिऊ कधी मनी रक्ता खाऊ मांसा यांच्या, कधी बघू बहुमाळा कंठिया तड्यांच्या. परिसुनी सकळांच्या दीन भाकेसी रुद्र, निवटीन क्षणी बोले साक्षिया रामभद्र. क्षण न लगत आता वेगी कार्यासी लागे, स्तवित गण बहुतै ईश्वरासी प्रसंगे. अतिशय घन दाटली व्योमपृष्टी, अनुदिन अतितापे जाहले देव कष्टी. म्हणून बघत हर्षे देव हे कौतुकाते, पवन तनुजाता संहरी राक्षसाते. रघुकुलपतीचा जो सेवकू शक्तिमंतू, निज बळ अवलोकी शूर लांगूल केतू. म्हणत कपि स्वपुच्छा चुंबुनी कार्य आता, अघटित घडवी तू साह्य हो दुष्ट घाता. वन कराव घेची त्रस्तते पुच्छ मारे, पळत जिथ तिथे ते येत वेष्टीत सारे. सबळ दशवरी ते चार संख्या सहस्त्र, कवळुनी उदधीतो भार फेकी अजस्त्र. दशमुख मग धाडी वेगी 80,000, बहुत सफळ योद्धे धीरजा शक्ती फार. कितिक निज सुपुच्छे मारुनी मुक्त केले, गिरीशिरी कितिकांच्या घालुनी शांतविले. दशशिर मग प्रेरी जंबुमाळी सभारे, गरजत बहु येई मारी बाणांसी तोरे. परिघशिरी तयांच्या घालुनी मारी येले, अगणित दळते तई पुच्छघाती चिमेले. अतिशय मनी खोचे रावणू ऐकुनिया, मग विवरुनी प्रेरी मंत्रिपुत्रांसी जाया. निज कर तळघाते मुष्टियोगे वनारी, उदर कर नखाग्रे मंत्रिपुत्रा विदारी. मग कपिवरी धाडी पंचसेना निशूर, परिसुनी पडले ते धाडी पुत्रा सभार. सबळ कपि निघाते मृत्योक्षासी येता, परिसुनी अति दुःखे पाठवी इंद्रजिता.
बहुत कपट युद्धे दक्ष जो इंद्रजितू, करी बहुत परीतो नायके पुच्छ केतू. न चलता भिचारू शस्त्र अस्त्र प्रयोग, पळत अधिक धाके पुच्छ पाठी सवेग. अतिशय करुणेने आवरी पुच्छराया, मग बहुतची धैर्ये धाव घेईल पाया. क्षण न लगत दुष्टा मारण्याया जरी तो, अनुचित मज ब्रह्मा या जगी मिथ्य होतो. मजही अनल योगे जाळणे साच लंका, करी विनतीही ब्रह्मा काही माते न शंका. तदुपरी मग रुद्रू सापडे ब्रह्मपाशा, दिसत कपिन येई काळ हा सर्वनाशा. अतिशय मनी कोपू पोटिना तो समाये, कर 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 कोपे रावणू दात खाये. अवजट कर खडगे घाव हाणीत रुद्रा, अतिपुळचट बोले घाव तो रुद्रशुद्रा. तव दशमुख नाशा येत जो रावणारी, पवन सुत तयाचा दास मी निर्विकारी. मज न कपट चाले पाश शस्त्रास्त्र बाधे, मरण न मज दुष्टा मारणे काम साधे. सबळ कपिवधाया पुच्छते दग्ध व्हावे, म्हणून करीत यज्ञ राक्षसू सर्व भावे. घृत सकळही झाले तेल आधीच नाही, गृहिणी घृत गृहीचे आणिले वस्त्र तेही. रघुकुलपती पत्नी येत जैनावकानी, कुशलमती तई ते पुच्छते आखडूनी. दशमुखची स्वये जई येत तो फुंकण्याला, अवचट भडका तई तोंड ते जाळण्याला. अनल दोघा पितृपुत्रासी मेळ, अनिल सुतती जाहा मारुती रुद्रकाळ. सकळ दिविज साह्या राक्षसांसी जेव्हा, दिती सुत कुलनाशा काळ हा कोण तेव्हा. सकळ भुवन लंका दुष्ट संसर्ग योगे, बहुत अशुची झाला देहमानी प्रसंगे. निज अशुची शरीरा त्यागुनी अग्नि माझी, कनकमय शरीरा आंजनीयासी राजी. धड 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 ज्वाळा जात आकाश वाटे, सकळ भुवन लंका ग्रासतो अग्न वाटे. सकळ भुवन दाहो सांग संपादुनिया, उडून कपि समुद्री शांतविलांगुळाया. पुनरपि कपि जय्ये वंदिण्या रामकांता, जननी सुमणी ब्रह्मा पत्र तै देती जाता. क्षण न लगत रुद्रू वानरा सर्व भेटे, जय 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 घोषे सर्व आकाश दाटे. रघुपती पद पद्मा वंदुनी पत्र देत, सकळही बहुहर्षे मुग्ध सौख्यांबुधीत. कपिकुळ टिळकाची वर्णिली दिव्य लीला, श्रवण पठण योगे दुःख जायेल याला. जय जय रघुवीर समर्थ, महारुद्र हनुमान की जय. श्री कृष्णार्पणमस्तु. श्री गुरुचरणारविंदार्पणमस्तु.